हाय मॉमीज अँड बेबीज, वेलकम बॅक टू द चॅनल। तर तुम्ही मदरहूड आणि बेबीज चाइल्डहुड जर्नी एन्जॉय करतायत ना, तर करायलाच पाहिजे कारण हे दिवस पुन्हा येत नाहीत। सो हे मदरहूड जर्नी मी सोपं करण्यासाठी तुमच्यासाठी काही छान छान अशा रेसिपी आणत असेल तर चॅनलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा। तर हा मी गुडियासाठी व्हीट फ्लोअरचा पॅनकेक ट्राय केलेला कारण तिला आवडतो की नाही। दिस इज द फर्स्ट टाईम फॉर हर अँड आय एम गिविंग हर और सर्विंग हर। सो तिचा आज आहे 22 महिन्याचा बड्डे आणि मी आज तिला मॉर्निंगमध्ये ब्रेकफास्टमध्ये तिला हे इडली आणि पोटॅटोचे काही चिप्स दिलेले अँड शी रिअली एन्जॉय दिस। तर हाय गाईज, तर आता आपण केक बनवायला घेऊया। तर इथे मी 2 बिस्किटचे पॅकेट्स तुम्हाला दाखवते। एक आत्ता माझ्या हातात होता तो आहे हॅपी हॅपी अँड दिस सेकंड वन इज हाईड अँड सीक। तुम्ही या दोघांपैकी कोणतंही एक पॅकेट वापरू शकतात। मी अगदी छोटासा केक बनवणार आहे कारण तिलाही काही फारसं गोड आवडत नाही। सो आता हे जे मी हॅपी हॅपीचे बिस्किट घेतले आहे ते आता मी ब्रेक करून ह्या मिक्सी जारमध्ये टाकून देणार आहे अशा प्रकारे। तर अशा प्रकारे आपले इथं असे बिस्किट ब्रेक्स करून झालेले आहे। त्यानंतर मी इथं 1 टेबलस्पून शुगर वापरत आहे। माझ्याकडे आता शुगर पावडर अवेलेबल नसल्यामुळे मी 1 चमचा ही जे साखर आहे ते या मिक्सी जारमध्ये टाकून आता हे बिस्किट आणि साखर असं हे मिश्रण छान असं फाईन असं दळून घेणार आहे। तर इथं आपल्या बिस्किटांची हे असं पावडर फॉर्ममध्ये दळून झालेलं आहे आणि तरीसुद्धा काहीतरी असं जाडसर असे चंक्स त्याच्यामध्ये असतात। म्हणून आपण काय करायचं, एका स्टेनरच्या मदतीने हे सर्व काही असं चाळून घ्यायचं आहे जेणेकरून आपला केक आहे जो एकसारखा आणि समान असा इवन असा बेक होईल। आपण इथं आता केक बनवण्यासाठी इथं मीठ वापरत आहोत आणि तुम्ही बघू शकतात मिठाचा असा कलर झालेला आहे कारण मी बऱ्याच प्रमाणात त्याला वापरलेलं आहे आणि हे रियुजेबल असतं। तर इथं आपण एक कुकर घेतलेला आहे। तुम्ही पॅनमध्ये सुद्धा हा केक करू शकतात। मी इथं कुकरमध्ये ही सर्व मीठ असं टाकून देणार आहे आणि हे मीठ मी खूपदा वापरलं आहे केक आणि पिझ्झासाठी। त्यानंतर आपण या कुकरच्या झाकणाची शिट्टी आणि हे जे रबर असतं रिंग असते ती काढून टाकायची आहे। त्यानंतर आपण त्यामध्ये एक स्टँड ठेवून हा कुकरचं झाकण असं लावून द्यायचं आहे। जवळजवळ 10 मिनटं आपल्याला लो फ्लेमवर याला जस्ट एक ओव्हनसारखं याला तापवून घ्यायचं आहे। आता मी इथं एक छोट्या आकाराची ही पातेली घेतलेली आहे आणि त्याला इथं मी तेलाने असं ग्रीस करत आहे। तुम्ही इथं बटर किंवा तूपसुद्धा यूज करू शकता। तर इथं मी या ब्रशच्या साहाय्याने या पूर्ण पातेलीला असं तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे आणि इथं मी कोणताच बटर पेपर किंवा मैदा याच्यावर स्प्रेड करणार नाही आहे। आता इथं मी हे नॉर्मल 1 कप असं दूध घेतलेलं आहे। आपल्याला संपूर्ण टाकायचं नाही आहे, असं थोडं थोडं टाकून आपल्याला हे मिश्रण असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि जेवढं लागेल तेवढंच दूध इथं आपल्याला वापरायचं आहे। छान असं मिक्स करून झाल्यानंतर इथं आपण आता बेकिंग सोडा 1/4 टीस्पूनच वापरायचा आहे। अगदी थोडासाच तुम्ही बघू शकता इतक्या प्रमाणातच वापरायचा आहे आणि ते ॲक्टिवेट करण्यासाठी यावर थोडंसं चमचाभर दूध टाकून पुन्हा असं व्यवस्थित मिक्स करा आणि छान असं टेक्स्चर झाल्यानंतर आपण त्या पातेलीला जे ऑइल ग्रीस केलं होतं त्यात हे मिश्रण टाकून द्यायचं आहे आणि त्यानंतर यात जे एअर बबल्स अडकून असतात ज्यामुळे केक फुगत नाही म्हणून आपण याला असं टॅप टॅप करायचं आहे आणि त्यानंतर आपला इथं कुकरसुद्धा आता रेडी आहे। तर तुम्ही बघू शकतात आता मी हे पुन्हा एकदा थोडंसं टॅप करत आहे आणि त्याच्यानंतर आपण जी ही पातेली त्यात मिश्रण टाकलेलं आहे ते असं व्यवस्थित असं त्यात सेंटरला ठेवून द्यायचे आहे आणि त्यानंतर कुकरचं झाकण झाकून याला बेक करण्यासाठी 20 ते 25 मिनटं असंच सोडून द्यायचं आहे आणि लक्षात असू द्या गॅसची फ्लेम अगदी लो असायला हवी। ॲट शार्प 25 मिनिट्स नंतर तुम्ही बघू शकतात आपला केक किती छान असा फुगलेला आहे आणि आता मी तर चाकूच्या मदतीने चेक करत आहे की
केक शिजला आहे का, तर यू कॅन सी नाईफ इज ऑलरेडी क्लिअर. इट मीन्स केक आपला छान असा बेक झालेला आहे. आणि आता ही पातेली छान असं गार होऊन देणे साईडला ठेवून द्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता त्याच्या कडासुद्धा छान सुटलेल्या आहेत, म्हणजेच आपला केक खूप छान झालेला आहे. इथं मी कोणत्याच प्रकारचा मैदा किंवा पेपर वापरत नसल्याने सुद्धा केक खूप सुंदर झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छोटून छानसा असा केक झालेला आहे. आता मी सेलिब्रेशनसाठी गुडियाला इथं बसवलं आहे आणि खूप सिम्पल असं मी तिचं सेलिब्रेशन करते. आणि तिला केक वगैरे आणि सेलिब्रेशन यात खूप इंटरेस्ट वाटतो, म्हणून मी प्रत्येक महिन्याला तिचं हे छोटंसं बड्डेचं सेलिब्रेशन करते. आणि त्याच बहाणे मी वेगवेगळे केकसुद्धा शिकत असते. सो हॅपी बड्डे माय गुडिया, मम्मा लव्स यू अ लॉट. आणि बड्डे झाल्यानंतर रात्री जेवणासाठी आम्ही छोले भटुरे बनवलेले ॲज अ बड्डे ट्रीट म्हणून. आणि तुम्हाला जर छोले भटुरे याची रेसिपी हवी असेल तर ऑलरेडी ह्याच चॅनलवर अपलोडेड आहे, तर तुम्ही ती डिटेलमध्ये रेसिपी नक्की बघू शकतात. आणि असे छोले भटुरे तुम्ही घरी केव्हाही ॲज अ वीकेंड किंवा केव्हाही तुम्ही हे बनवू शकतात. अगदी मी सोप्या पद्धतीने रेसिपी शेअर करत असते, तर नक्की बघा. आणि त्यानंतर गुडियासाठी मी रात्री जेवणाला हे ओट्सची खिचडी बनवलेली. दॅट इज ऑल्सो already uploaded on my channel. You can see and check out, and if you like it then please subscribe to my channel, like, share and comment. So thank you, till then, bye bye.